नमस्कार, मी आहे निदर्शिकांत कडके. आज मी तुम्हाला दोन उरलेले मॅगीचे मसाल्याचे दाखवणार आहे. टेस्टी आहे, मुलांना पण आवडेल. तर त्याच्यासाठी साहित्य आहे कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेला लसूण, कोबी, चवीनुसार लाल तिखट, मीठ आणि मॅगी मसाला मॅजिक आणि मॅगीचे मसाले, उकळलेला कॉर्न, दोन ग्लास पाणी आणि ऑइल. पहिले मी गॅस ऑन करून ठेवलेला आहे. याच्यामध्ये मी आता ऑइल टाकते. हे तुटले आमचं. हे टाकलेलं आहे मी. याला मी आता लावत आहे. तुटले ना, याला लावले, उलट लावले, उलट. हे झाले. साईडला ठेवूया. तेल गरम होईपर्यंत थांबूया. गॅस टाकायला ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये मी लसूण टाकणार आहे. आता तर हातानेच टाकायला लागणार. तर हातानेच टाकतो. बघा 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 किती बबल्स आहे. बघू शकता तुम्ही. आता मी ह्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा एक मिनिट ह्याच्यानेच टाकतो. जरा कांदा तिखट असतो. जर मुलं करत असतील तर तुम्ही प्लीज त्यांच्याकडून जवळ करून घ्या. आता भाजेल. आता मी हलवत आहे. आता कांदा थोडासा ब्राऊन व्हायला पाहिजे. मग नंतर मी याला टोमॅटो मध्ये टाकणार आहे. छानसा गोल्डनसा ब्राऊन होता आहे वाटतं. बघू शकता याचा कलर. याच्यामध्ये टोमॅटो टाकतो. आता याला आपण छानसा हलवायचा आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे सगळे मसाले टाकणार आहे आणि मॅगीचे पण. आता एकत्र साथ टाकायचे आहेत आपल्याला. झालंय. आता मी ह्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकणार आहे. सगळंच. बघा हे टाकलेलं आहे. हलवतोय आता मी. याला हलवायचंच राहायचंय. मुलांना हे देऊ नका, नाही तर भाजेल. आता मी याच्यामध्ये कॉर्न टाकणार आहे. हे उकळलेलं कॉर्न आहे. उकळलेले याच्यामध्ये मी उकळलेलं कॉर्न आहे आणि याच्यामध्ये मी मीठ टाकलेले. सगळेच टाकतो. एक उरलं तो पण टाकतो. त्याला मिक्स करायचं छान. उकळ द्या मला.
पाण्याची गरज आहे. आता गोल्डन ब्राऊन होत चालेल वाटतं. बघा आता हे एकदम चविष्ट होणार आहे. कधी खायला. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. तर मीडियम गॅसवरती मी ठेवत आहे. हाय गॅसवरती मीडियम. आता ह्याच्यामध्ये पाणी. आता ह्याच्यामध्ये मी आता ह्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मी याला झाकण लावणार आहे. याला मी हाय गॅसवरती ठेवले मला भाजेल म्हणून. असं पाणी उकळेस तर आम्ही ह्याला असं झाकलेलं आहे. जोपर्यंत पाणी नाही उकळत आहे तोपर्यंत असं ठेवणार आहे. आपण मध्ये मध्ये चेक करणार आहे. जर नाही उकळलं तर आपण चेक करूया उकळली की नाही. आवाज तर येतो थोडा. वाव, पूर्णपणे उकळलेली आहे. हा, आणि याच्यामध्ये मी मागे टाकणार आहे मीडियम मध्ये. तोडून टाकायचं आहे. बघू वाफ तर नाही ना. नाही एकदम नाही. थोडी थोडी टाकणार. आता ह्याच्यामध्ये आम्ही मॅगी टाकत आहोत. सगळा चुरा होता तो केले ह्यामध्ये. आता ही टाकणार आहोत. हिला आतून पूर्ण टाकत असेल तर करा, पण थोडस काय करा. अरे जा पूर्ण बंडल दिला. झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आम्ही 5 मिनिटाकरता झाकण लावणार आहे. मध्ये 5 मिनिटं झाकण लावणार आहे. आता ह्याच्यामध्ये वाटतं बघू. बघू उघडलेली आहे नक्की. तर आता याच्यामध्ये थोडस स्लिम गॅसवरती ठेवायचं आहे. ही वाफ जाऊ द्या. थोडी थोडी जाता येतात. आम्ही थोडी थोडी टाकत आहोत. कोथिंबीर. वाह, काय वास आला आम्हाला आता उकडलेला. अजून बाकी आहे ती टाकत आहोत. थोडीशी आहे ती टाकलेली आहे. आता आम्ही मिक्स करत आहोत. आम्ही छानपैकी शिजलेली आहे वाटतं. म्हणजे शिजलीच असणार. मी बनवली पकड. आता आम्ही ह्याला उकळायला ठेवणार आहोत. फास्ट गॅसवरती नाही तर फास्ट 2 मिनिटं फास्ट गॅसवरतीच आपल्याला ठेवायचं आहे. मग आपण त्याच्यानंतर चेक करणार आहोत वास येणार की. आपण आता ह्याला 5 मिनिटानंतर 2 मिनिटानंतर म्हणजे आम्ही 5 मिनिटं ठेवलेली होती छानपैकी शिजायला. तर 5 मिनिटं तर आता झालेले आहेत. आम्ही चेक करून बघत आहोत. वाह, उघडल्या खुशबू आली. वाह, इट्स रेडी. एम्मी मॅगी. आता ह्याला हलवायचं. पकडच आहे एकदम मस्त झाली आहे. पण काय टेस्टी तर
महत्वाचं हे झालं पकड. It's ready, my yummy tasty Maggi. Yummy आहे. बघा खोल्ला खोल्ला वास आलेला. जर तुमचे पण असं झालंच असेल तर सांगा आम्हाला प्लीज. आम्ही भरपूर व्हिडिओज दाखवणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम टेस्टी आहे. इज रेडी माय टेस्टी मिक्स अप मॅगी. तुम्ही पाहू शकता एकदम छान आहे. You can see my tasty and my yummy Maggi is ready. तुम्ही पाहू शकता वाफ आहे छान आहे. खाऊन बघा. बघा खाऊन या बघतो आम्ही कसं एवढा कुरकुरा. एकदम टेस्टी आहे. मस्त आहे. वास बघत होता. मुझे विश्वास नहीं हो रहा है मैं इतना टेस्टी खाना बनाता हूँ. आता मी खाण्यामध्ये बिझी आहे. बाय.